बनवणार आहोत तांदळाची बोरं. 2 वाट्या सुकं खोबरं घेतलं आहे मी, तिळी घेतली आहे, पाव किलो गूळ घेतला आहे आणि छोटे 3 टोप मी हे घेतलं आहे तांदळाचं पीठ आणि त्यात थोडं तूप घेतलं आहे. आता किती प्रमाणात वापरायचं ते मी तुम्हाला दाखवते. आपण थोडंसं सुकं खोबरं भाजून घेऊ, कुरकुरीत झालं पाहिजे सुकं खोबरं. मी थोडासा मंदा गॅस केला आहे. पाण्यात भिजत टाकून तीळसुद्धा भाजून घेऊ. ती पण चांगली व्यवस्थित अशी खुसखुशीत भाजली पाहिजे. ती भाजायची काही एवढी गरज नसते कारण आपण ती नंतर तळणारच आहोत, पण थोडीशी आपण भाजून घेऊ. तांदळाचं पीठ आहे ना, थोडंसं आपण ते पण आपण भाजून घेऊ. करपलं नाही पाहिजे, काळं पण नाही पडलं पाहिजे, व्यवस्थित असं थोडंसं असं लालसर झालं पण आपलं 2-3 चमचे तूप गरम करत घेऊ. ते जाडसर आपण जे घावण्याला वापरतो तेच पीठ आहे. तेव्हा असं जाडसर आहे पीठ, थोडंसं जाडसर पाहिजे पीठ, तर बोरं खुसखुशीत होतात. थोडीशी वेलची पावडर टाकू, ती पण चांगली व्यवस्थित अशी परतून घेऊ. आणि आता पीठ चांगलं असं भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊ. थोडंसं मीठ टाकू. गोड पदार्थ असला तर थोडंसं मीठ टाकायलाच पाहिजे. त्यात कळलेलं तूप थोडं त्यात टाकू. खोबरं त्यात टाकू, ते पण टाकू आणि आपण ते मिश्रण एकत्र करून घेऊ. जास्त तीळ टाकली तर जास्त खुसखुशीत होतात, म्हणून मी 1 वाटी तीळ घेतली आहे. ओलं खोबरं वापरलं तरी चालेल, मी सुकं खोबरं घेतलं आहे. त्यात गूळ टाकू. जसं जसं लागेल तसं तसं गुळाचं पाणी टाकायचं. तो पण चांगलं एकदम वितळलेलं आहे. आपण थोडं त्यात टाकून असं एकजीव करून घेऊ. अशा प्रकारे आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. आपण आता त्याची छोटी छोटी अशी बोरं बनवू. तेल मी तापत ठेवलं आहे, अशी छोटी छोटी बनवू. तयार झालेली आहेत. आपण आता तेल तापलेलं आहे कढईत चांगलं मस्तपैकी. आपण आता त्याच्यात थोडी थोडी अशी थोडी सोडून घेऊ. आता ही चांगली लाल झाली आहेत. आपण आता ही बाजूला काढू.
अशा पद्धतीने आपल्या ह्या कोकणी पद्धतीची बोरं तयार झालेली आहेत. तांदळाची बोरं बनवलेली आहेत. तुम्हीसुद्धा करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.